आणि बातमी आहे पैठणची. पैठण तालुक्यात जवळपास 200 पेक्षा जास्त पाण्याचे टँकर सुरू आहेत. तालुक्यात पाण्याचा गंभीर प्रश्न पडल्याने कृत्रिमरित्या पाऊस पाडण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. निवेदन देऊन नागरिकांनी ही मागणी देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. पाहूयात. पाऊस सुरू होऊन 1 महिना सुरू झालाय, मात्र पैठण तालुक्यात अद्यापही पाऊस पडत नसल्याने शेतकरी हैराण झाले आहेत. ढग तयार होत आहेत, मात्र पाऊस पडत नसल्यानं पेरण्या खोळंबल्या आहेत. तर काही भागात दुबार पेरणी करण्याचा संकट शेतकऱ्यांवरती आलाय. तालुक्यातील जायकवाडी जलाशयात पाणी साठा संपलेला असून ऋतू साठा उरलेला आहे. गोदावरी नदीवर बांधलेल्या आपेगाव आणि हिरडपुरी बंधाऱ्यात पाण्याचा थेंबही शिल्लक नसल्यामुळे शेतकरी आणि नागरिक व जनावरे यांना पाण्यासाठी हालपेष्टा सहन कराव्या लागतात. त्यामुळे येथील नागरिकांनी कृत्रिम पाऊस करण्याची मागणी सरकारला निवेदन देऊन केली आहे. जिल्हादार साहेब यांना मी एक लेखी निवेदन दिलं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यांच्या कॅबिनेटमध्ये जो निर्णय घेतलेला आहे कृत्रिम पाऊस महाराष्ट्रामध्ये पाडला जाईल, त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये मी काल एक लेखी निवेदन तहसीलदार साहेब यांना दिलेलं आहे. माझी मागणी राहील की पैठण तालुका हा अत्यंत भीषण दुष्काळाशी सामना करत आहे. मागच्या वर्षी शासनाने दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेला तालुका म्हणून हा पैठण तालुका आहे, आणि हा कृत्रिम पाऊस पैठण तालुक्यात लवकरात लवकर पाडावा अशी मागणी मी काल प्रशासनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय यांना केलेली आहे. आणि माझी विनंती राहील आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा मी या आपल्या माध्यमातून विनंती करतो की औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण तालुका हा भयावह दुष्काळाशी सामना करत आहे. आपेगाव हिरडपुरी दोन्ही बंधारे कोरडे आहेत. धरणाची सुद्धा पातळी ही -9 ते 10 पर्यंत गेलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न फार गंभीर होणार आहे. मी अधिवेशन चालू असताना सोशल मीडियातून माननीय आमदार संदीपन भुमरे यांना सुद्धा याविषयी आपण अधिवेशनामध्ये प्रश्न मांडावा असं सोशल मीडियाच्या माध्यमातून मी मागणी केली होती, परंतु त्याचा काही मला उपयोग झालेला या ठिकाणी दिसत नाहीये. त्यामुळे मी लेखी स्वरूपामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचा प्रदेश उपाध्यक्ष या नात्याने प्रशासनाला काल मागणी केली की पैठण तालुक्यामध्ये लवकरात लवकर आपण कृत्रिम पाऊस पाडावा, जेणेकरून पुढच्या वर्षीचा सुद्धा दुष्काळ जाहीर करण्याची आपल्यावर वेळ येणार नाही आणि दुष्काळ जाहीर करून काही होत नाही, कारण या ठिकाणी पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळं लवकरात लवकर पाऊस पाडावा अशी मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून परत एकदा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व सर्व मंत्रिमंडळाला विनंती करतो.